तुझ्या नजरेत सगळे समान, एकीला दुनिया ही दिसते दुकान, जमल्या जिथं सार येऊन गुमान, होणार तिथं बघा एक धूमशान। मराठी पोरी, मराठी पोरी, मराठी पोरी दुनियेला दाखवती नाच, वाजव तुरे नाचते नाचते आज, मराठी पोरी दुनियेला दाखवती नाच, वाजव तुरे नाचते नाचते आज। हेमाजी, 24 तारखेला हा मूवी रिलीज होतोय, पण आज आमच्या सगळ्या महिलांचे तिकीट्स बुक आहेत आणि आमच्याकडे जीपे आलेले, त्यामुळे जोरदार टाळ्या करा। पिंपरी चिंचवडमध्ये ही सुरुवात झालेली आहे आणि प्रीमियरचा पण पहिला शो 24 तारखेचा हा पिंपरी चिंचवडमध्ये, म्हणजेच आपला आज आपल्या सखीच्या महिलांसाठी होतोय। या जिम्माच्या वेळेला सुद्धा पिंपरी चिंचवडकरांनी आपला आवाज आपला सखी या सगळ्यांनी प्रचंड पाठिंबा दिला होता। मला आठवतं आहे आपली सखीच्या ग्रुपनी त्यावेळेला 4 शोज हाऊसफुल केले होते पहिल्या दिवशी। आणि फिल्म बघा, एन्जॉय करा। झिम्मा 1ला जेवढी मजा आली होती त्यापेक्षा खूप जास्त मजा झिम्मा 2 मध्ये आहे। प्लीज जा, एन्जॉय करा आणि खूप मजा करा। नमस्कार, जोरदार टाळ्या होणार। काय कमाल नाचल्यात सगळ्या, कमाल। आणि आत्ताच आधीच डिस्क्लेमर, हा मुलगा खूप बिचारा वाटेल त्याच्यावर विश्वास ठेवू नका, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला रिप्रेझेंट करतोय, बरोबर? आणि जिम्मा बघणार आहे का हा प्रश्न मी विचारणार नाही, कारण मला माहिती तुम्ही बघणार। नमस्कार सगळ्यांना। बाईपण किती वेळा बघितलात? मग हा किती वेळा बघणार? 5, 6 याच्यावरतीच आकडा असायला हवा आपला। जोरदार प्रतिसाद द्या, तुम्ही खूप एन्जॉय कराल ही फिल्म। इथे बसलेल्या आजींपासून ते इथे बसलेल्या लहान मुलींपर्यंत सगळ्यांसाठी हा सिनेमा बनवलेला आहे हेमंत डोमेनी। नमस्कार, सगळे खूपच कडक दिसताय आणि मस्त नाचलात। किती जण जाणार? किती जणांना घेऊन जाणार? सगळ्यांना, अख्खी फॅमिली जाऊन ही फिल्म बघा, तुम्हाला खूप खूप मजा येईल अशी मला खात्री आहे। आता जिम्मा 2 मध्ये ती अजून एक डायलॉग तुमच्यासाठी घेऊन आली आहे। काय आहे तो? तानियाचं असं म्हणणं आहे की आपलं ओपन किचन आहे, जे शिस्त ते दिसतं। मागच्या वेळेला जेव्हा आम्ही जिम्मा पहिल्या भागासाठी इकडे आलो होतो तेव्हा तुम्ही सगळ्या बायकांनी एवढं प्रेम दिलं। मी खरं सांगतो, जेवढं प्रेम आम्हाला इथे एल्प्रो मध्ये मिळालं तेवढं प्रेम आम्हाला दुसरीकडे कुठेही बघायला मिळालं नाही। पिंपरी चिंचवड MH14 जिंदाबाद होऊनच पाहिजे। मराठी पोरी, मराठी पोरी दुनियेला दाखवती नाच, वाजव तुरे नाचते नाचते आज, मराठी पोरी दुनियेला दाखवती नाच, वाजव तुरे नाचते नाचते आज। इकडे रंगात आलंय, तिकडे अंगात आलंय, नाचून टाकू आज, नाही टाकून नाचू आज, प्रेमात जीव लावते, Her love is crazy. तुम्ही नाचते नाचते